म्हणून छोट्या गोष्टीत आनंद आहे, तो आनंद आपण जपला पाहिजे. हृदयात मनात चैतन्य भरायचं काम आपण केलं पाहिजे. आपण काय करतोय, कोणतीही कामं आपण पुढे पुढे ढकलत चाललोय. अलीकडच्या तरुणांमध्ये जेव्हा मी वावरतो, तरुणांचा जेव्हा अभ्यास करतो, तरुणांच्या या सगळ्या गोष्टींचा मी जेव्हा विचार करतो, तेव्हा माझ्या एक गोष्ट लक्षात येते की मुलं तरुण हे सगळे युवक असं म्हणतात, हे करीन ते करीन पण नंतर करीन, काही दिवसांनी करीन, नंतर सांगेन, नंतर यावर विचार करीन, आपल्या हातात आहे. म्हणून आपण पुढे ढकलण्याचं काम हा पर्याय शोधत असतो. पण आयुष्यामध्ये यशाच्या शिखरावर पोहोचायचं असेल तर हा पर्याय त्याला योग्य ठरत नाही. हा विचार तुम्ही आम्ही या निमित्ताने करणं ही फार महत्वाची गोष्ट आहे. आणि म्हणून मला वाटतं की अशा बहुआयामी व्यक्तिमत्वांचा अभ्यास जेव्हा आम्ही करतो, तेव्हा आयुष्याला सगळ्या बाजूने परिपूर्ण करण्याचं काम युवकांनी केलं पाहिजे. आमच्या आयुष्यामध्ये दुःख येणार आहे, आमच्या आयुष्यामध्ये समस्या येणार आहे, आमच्या आयुष्यामध्ये वाटेत काटे येणार आहे, हे सगळं होणार आहे. आमच्या आयुष्यात आम्हाला जे पाहिजे ते मिळेलच असं नाही. पण मग या सगळ्या गोष्टींनी आपण बेचिराक होऊ शकत नाही. या सगळ्या गोष्टींनी कदाचित आपण थोड्याफार काळामध्ये दुःखी होऊ शकतो, पण आयुष्य संपवण्याचा विचार या निमित्तानं जर तुमच्या आमच्या डोक्यात येत असेल तर सगळ्यात मोठ्या आयुष्यातली चूक ही ठरू शकते. हा विचार आपल्याला करणं, त्याच्यावर आम्ही कधी चिंतन करत नाही, या प्रश्नांचा आम्ही कधी अभ्यास करत नाही, या प्रश्नांची उत्तरे शोधण्यामध्ये आम्ही कधी मशगूल होत नाही, ती उत्तरं शोधण्यापर्यंत आम्ही कधी पोहोचत नाही. अगदी साधी गोष्ट जरी लक्षात घेतली की नरेंद्र दत्त नावाचा मुलगा स्वामी विवेकानंद होतो, हा स्वामी विवेकानंदांचा प्रवास कधीतरी आम्हाला लक्षात घेता येईल का? त्यांचा अभ्यास, त्यांची चिकित्सक वृत्ती, त्यांचा विवेक हा कधीतरी लक्षात घेण्याचा विषय आहे. आणि म्हणून ज्या नरेंद्रने स्वतःच्या गुरूंचा खरं तर त्यावेळेस परीक्षा घेऊन अभ्यास केला, अलीकडे आम्ही गुरूंची टिंगल दबाळी करताना दिसतो. गुरूंना आदर्श मानायचं सोडून आम्ही त्यांच्या कुरघोड्या करताना अलीकडे अनेक युवक गुंग होताना बघायला मिळतात. तेव्हा स्वतःच्या गुरूंचा आदर्श म्हणून अभ्यास करताना त्यांची परीक्षा घेणारा नरेंद्र नावाचा विद्यार्थी स्वामी विवेकानंद होऊ शकतो हे कधीतरी आम्ही विचारात घेतलं पाहिजे. आम्ही त्यांना आदर्श मानतोय, त्या आदर्शाचा विचार करत असताना विवेकानंदांनी जगाला विवेक शिकवलाय हे आपण लक्षात घेणार आहोत की नाही, कधीतरी हा विचार करण्याचा गरज आहे, कधीतरी हा विचारात घेण्याचा भाग आहे. आहात हा संवाद बघत असताना कधीतरी फेसबुक, सोशल मीडिया किंवा व्हॉट्सअप किंवा अनेक मीडियाच्या माध्यमातून एक गोष्ट आपल्या लक्षात आली असेल. गेल्या 10-15 दिवसापासून फेसबुकवर आपण एक ट्रेंड बघतो आहे की कपल चॅलेंज, फ्रेंड चॅलेंज, सिंगल चॅलेंज, असे चॅलेंज मी जेव्हा बघतो तेव्हा माझ्या एक गोष्ट लक्षात येते की आपण त्या पोस्ट टाकतोय, आपण त्या पोस्ट वाचतोय, आपण त्या पोस्ट लाईक सुद्धा करतोय, आपण त्या आदर्श कपल म्हणून बघतो का? मग कधीतरी मला प्रश्न पडतो की आदर्श कोणता आहे? शहाजीराजे भोसले, जिजाऊसाहेब भोसले हे आदर्श कपल आहे, शिवाजी महाराज आणि सईबाई भोसले आदर्श कपल आहे, संभाजीराजे भोसले, येसुबाई साहेब, महाराणी साहेब हे आदर्श कपल आहे, जगातील सर्वात चांगले कपल म्हणून आपण कधी त्यांचा अभ्यास करू शकतो का? आपण कधी त्यांच्याकडे बघू शकतो का? मला वाटतं हा विचार करणं ही काळाची गरज आहे. म्हणून हा आमच्या युवकांच्या सगळ्यात समोरचे प्रश्न आता कुठले असतील तर ते जे आपल्याला वर्तमानात दिसत आहेत, पण त्याच्यावर आम्ही सखोल विचार करत नाही. आज वर्तमानामध्ये आम्हाला अनेक समस्या भेडसावत आहेत, पण त्याच्यावर आम्ही कधी सखोलपणे बघत नाहीत. म्हणून वादाने उष्णता तयार होते हे आम्हाला माहिती आहे, पण संवादाने प्रकाश निर्माण होतो. तो संवाद साधण्याचं काम या फेसबुक लाईव्हच्या माध्यमात होतंय याचा मला मनापासून आनंद होतोय. तर अनेक प्रश्न आपल्या समोर आहे, अनेक गोष्टी आपल्या समोर आहे, पण आता जर आपण कुणाला जर विचारलं की काय चाललंय तुझ्या आयुष्यामध्ये तर तो माणूस काय सांगतो, कधीतरी याच्यावर विचार करून बघा. आपल्या सहज लक्षात येईल की आपण म्हणतो आयुष्य मिळालंय ते नशिबानं मिळालंय, योगायोगानं मिळालंय असं आपण सहज म्हणतो की तो नशिबाचा भाग आहे. कुणाचा मृत्यू झाला की आपण म्हणतो मृत्यू अटळ आहे, किंवा म्हणतो आपण असं की तो एक काळाचा भाग आहे आणि म्हणून ते झालेलं आहे. पण ज्यांची नावं आपण महापुरुष म्हणून, आदर्श म्हणून, आयडॉल म्हणून घेतो आहे, ज्यांच्या नावाचं आम्ही जप करतो आहे आणि कधीतरी आपण त्यांचं आयुष्य, त्यांचा विचार, त्यांच्या आदर्श महामानवांचा विचार आपण लोकांच्या मनात आजही जिवंत राहतो आहे हे जेव्हा बघतो तेव्हा तो भाग कशाचा आहे याच्यावर युवकांनी का मला वाटतं लक्ष देणं, अभ्यास करणं आणि याच्यावर विचार करणं गरजेचं आहे. आणि म्हणून लोकांच्या मनात अनेक वर्ष जिवंत राहणं हा भाग आहे कार्याचा आणि कर्तृत्वाचा, त्याचा विचार ही काळाची गरज आहे. प्रेरणा ही आपल्या मनात असली पाहिजे, प्रेरणा या दृष्टीने आपण विचारात घेतली पाहिजे, प्रेरणेचा या निमित्ताने आपण असा विचार केला पाहिजे ही मला वाटतं अत्यंत महत्वाची गोष्ट आहे.